नमस्कार फ्रेंड्स, जेवणाची चव दुप्पट वाढवण्यासाठी 14 किचन टिप्स। टिप 1, शिरा बनवताना नारळाचा चव हा रवा निम्मा भाजल्यानंतर रव्यात टाकावा आणि नेहमीसारखा शिरा बनवावा, यामुळे शिरा जास्त चवदार बनतो। टिप नंबर 2, पुरण शिजवताना डाळीसोबत मुठभर तांदूळ टाकावे, यामुळे पुरण पातळ होत नाही आणि छान घट्ट होते। टिप नंबर 3, गुळाची, खव्याची, केळीची पोळी बनवताना कणकेमध्ये किंचित सोडा टाकावा, यामुळे पोळ्या छान हलक्या आणि खुसखुशीत होतात, त्याचबरोबर छान फुलतात। टिप नंबर 4, तांदळाची खीर बनवताना त्यामध्ये किंचित मीठ घालावे, यामुळे खीरीला छान चव येते। टिप नंबर 5, जेव्हा आपण बासुंदीसाठी दूध आटवतो तेव्हा दुधाच्या पातेल्यामध्ये तळाशी एक छोटी वाटी ठेवावी, यामुळे दूध तळाशी चिटकत नाही। टिप नंबर 6, चिकन शिजवताना नेहमी कढईमध्ये अगदी कमी गॅसवर शिजवावे, यामुळे चिकन छान शिजले जाते आणि चवसुद्धा छान येते। टिप नंबर 7, शाही करी बनवण्यासाठी ग्रेव्हीमध्ये काजू, खसखस पेस्ट आणि नारळाचे दूध घालावे, यामुळे ग्रेव्हीला छान टेक्स्चर येते, तसेच चवसुद्धा छान लागते। टिप नंबर 8, किचनमधील लाकडी चॉपिंग बोर्ड आणि काही लाकडी वस्तू असतील तर त्या स्वच्छ करण्यासाठी व्हिनेगारचा वापर करावा, यामुळे किचनमधील लाकडी वस्तू छान व स्वच्छ निघतात। टिप नंबर 9, डाळ शिजवताना डाळीचे चुकून जास्त प्रमाण झाले तर शिल्लक राहिलेली डाळ पराठ्यांसाठी पीठ मळताना त्यात टाकावी, यामुळे डाळ ही वाया जाणार नाही आणि पराठे सुद्धा पौष्टिक बनतील। टिप नंबर 10, तुरीची डाळ शिजवताना अगोदर 10-15 मिनिट भिजत ठेवली तर त्यामुळे डाळीला चव खूप छान लागते, त्याचबरोबर डाळ मऊ आणि लवकर शिजते। टिप नंबर 11, उकडीचे मोदक बनवताना पाण्यात थोडे मीठ आणि साखर घालावी, यामुळे मोदकाला छान चकाकी येते। टिप नंबर 12, जर इडली डोस्याचे पीठ जास्त आंबट झाले असेल तर त्यामध्ये थोडे नारळाचे दूध घालावे, यामुळे पिठाचा आंबटपणा निघून जातो। टिप नंबर 13, तूप कढवल्यानंतर त्यामध्ये एक हिरवी इलायची कुटून टाकावी, त्यामुळे तुपाला छान वास येतो। टिप नंबर 14, चहा बनवताना अद्रक नेहमी शेवटी खिसून घालावे, यामुळे चहाला अद्रकाचा छान वास येतो। जर तुम्हाला या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा। चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खा मस्त, रहा स्वस्त।